हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे विशू क्रिएटिव्ह चॅनलवरती। आणि आज आपण 1 किलो मैद्याचे अगदी योग्य प्रमाणामध्ये शंकरपाळी कशी बनवायची जे की जिभेवर ठेवताच विरघळतात अशी खुसखुशीत खारीसारखे लेयर असणारे शंकरपाळे आज आपण बनवणार आहोत। त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा, आवडली तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा। तसेच चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अगोदर दूध गरम करून घेतलेलं आहे आणि त्यातच आता आपल्याला पाक तयार करायचा आहे। त्यासाठी मी मोठ्या 2 वाटी साखर घेत आहे। म्हणजे ही जर साखर मोजली तुम्ही तर जवळजवळ अर्धा किलो भरेल अशी ही साखर आहे। तर ही साखर आपल्याला याचा पाक बनवून घ्यायचा आहे। त्याच्यासाठी याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी साखर आहे म्हणून 2 वाटी पाणी देखील घालून घ्यायचं आहे। आणि 2 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे। पाकाला कडक अशी चाचणी येऊ द्यायची नाही, फक्त पाकच बनवायचा आहे, कडक चाचणी करायची नाही। तर आता हे सगळं आपण छान असं हलवून याचा पाक तयार करून घेणार आहोत। तर आता गॅसवरती लो टू मीडियम हीटवरतीच आपण याचा पाक करून घेणार आहोत। गॅस जास्त फुल केला तर ही चाचणी होऊन ही कडक होऊ शकते आणि मग शंकरपाळे खायला अगदी कडक लागतात, म्हणून लो गॅसवरतीच आपण याचा पाक करून घेणार आहोत। तर आता पाक तयार होत आहे आपला, तुम्ही बघू शकता आपला पाक मस्त तयार झालेला आहे। आता गॅस बंद करूया आणि पाक थोडासा थंड करून घेऊया। तोपर्यंत इकडे तुम्ही बघू शकता मी 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायची आहे 1 वाटी बारीक रवा। तर मोठा रवा घ्यायचा नाही, बारीकच रवा घ्यायचा। याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार अगदी चिमूटभर मीठ आणि याच्यामध्ये खाण्याचा सोडा देखील आपण चिमूटभर घालणार आहोत। खाण्याचा सोडा ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण घातल्यामुळे थोडेसे शंकरपाळी खायला जास्त खुसखुशीत लागतात, म्हणून मी खाण्याचा सोडा देखील यामध्ये थोडासा वापरलेला आहे। आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम तुपाचं मोहन, साजूक तुपाचं मोहन आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे। गरमच घालायचं आहे, थंड करायचं नाही। तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता, पण तुपामुळे शंकरपाळे खायला चवीला छान लागतात, म्हणून मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे 1 वाटी। आणि आता आपण हे गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहोत। गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याचा वापर करावा लागणार आहे इथे। आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे गरम केलेलं दूध। तर दूध लागेल तसं आता आपण यामध्ये घालूया, जर थोडासा घट्ट गोळा करूपर्यंत, म्हणजे जवळजवळ याला पावशेर दूध लागतं। तर थोडं दूध घातल्यानंतर आता आपण यामध्ये थोडा पाक घालून याचा घट्टसर गोळा बनवून घेणार आहोत। पाक आपल्याला सर्व वापरायचा आहे आणि पाक वापरून झाल्यानंतर जसे लागेल तसं दूध वापरायचं आहे। तर दूध देखील गरमच घेतलेलं आहे मी इथे, फार थंड दूध घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरचं असेल तरी चालेल। तर आता मी हा गरम पाक चमच्यानं हलवला आणि आता आपल्याला थोडासा थंड झाल्यावर याचा हाताने घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे। आणि आता तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे। पावशेर दूध, 2 वाटी साखरेचा पाक आणि आता हा गोळा रेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला एक चपातीच्या आकाराचा यामधून एक गोळा वेगळा करायचा आहे। जशी चपातीला तुम्ही घेता तसाच किंवा त्यापेक्षा थोडासा मोठा घेतला तरी चालेल। आणि आता हा आपल्याला छान मळून घ्यायचा आहे आणि याची एक चपाती लाटून घ्यायची आहे, जी की चपाती जास्त जाड देखील नसावी आणि जास्त पातळ देखील नसावी। तर इथे बघू शकताय अशा प्रकारे मी चपाती लाटून घेतलेली आहे। तर चपाती लाटताना याला खाली डालडा, तूप, तेल लावायची काहीच गरज नाही, अशीच लाटली जाते। आता या चपातीला आपल्याला याची शंकरपाळीची काप बनवायची आहेत। तर तुम्हाला हव्या त्या आकाराचे हवा तो शेप तुम्ही शंकरपाळ्यांना देऊ शकता। आता मी कटरच्या साहाय्याने शंकरपाळी कट करून घेत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली शंकरपाळी कट झाली आहे आणि याचे लेयर जे आहेत ते तुम्हाला आत्ताच दिसत असतील अशा प्रकारे। आणि आता याच प्रकारे मी बाकीचे देखील शंकरपाळी करून घेणार आहे। शंकरपाळी करत असताना ही पोळी लाटताना थोडासा त्रास होतो, कारण पिठे थोडंसं घट्ट असतं, पण त्यामुळेच खायला ते खुसखुशीत लागतात आणि अशा प्रकारे ते तयार होतात। तर इथे सर्व शंकरपाळे मी करून घेतलेली आहेत आणि आता गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे अशा प्रकारे। आणि आता आपल्याला
हे तेल गरम झाल्यानंतर कडकडीत तेलामध्ये आपल्याला शंकरपाळी तळायची नाही, तर लो गॅसवरती शंकरपाळी तळायची आहेत. जर तुम्ही गॅस फुल केला तर शंकरपाळी वरून करपतात आणि आतून पीठ हे तसंच राहतं. त्यामुळे आता आपण चेक करूया अगोदर थोडंसं तेल गरम झालं आहे की नाही. आणि मग आता यामध्ये सर्व शंकरपाळी घालून आपल्याला लो हीटवरतीच हे शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. तर आता तुम्ही इथे बघू शकताय शंकरपाळ्यांचा कलर हा लाईटली आता चेंज होत आहे आणि याला खरपूस रंग यायला सुरुवात झालेली आहे. फार लाल तळायचे नाहीत. अशा प्रकारे थोडीशी लाल झाले की लगेच ते काढून घ्यायचे, कारण शंकरपाळी आपण तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील याचा कलर चेंज होत राहतो. तर आता अशा प्रकारे सोनेरी रंग आलेला आहे आणि आता आपण हे शंकरपाळी काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने आपण दुसरी बॅच देखील करून घेऊ. आणि इथे सर्व शंकरपाळी अशा कलरची मी तळून घेतलेली आहेत आणि आपली शंकरपाळी बनून तयार आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय शंकरपाळ्यांना किती सारे लेअर आलेले आहेत आणि ही खायला अतिशय खुसखुशीत लागतात. जिभेवर टाकताच विरघळतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि लाईक करा. तसेच कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 थँक्यू. भेटू यानंतर अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय बाय.